एक मालदार जवान अधिकारी। एक दिन एक मालदार जवान अधिकारी येशूकडे सन विचारू लागना, उत्तम गुरुजी, कायम ना जीवन भेटो म्हणून मी काय करू? येशूने तेले सांग, तू मले उत्तम का ब सांगस? एक परमेश्वरले सोडीस नाखो कोणी बी उत्तम नाही शे। जर कधी तुले कायमना जीवन पाहिजे तर परमेश्वरना आज्ञासले मान। त्याने विचार, कोणत्या आज्ञासले मले पालन करानं आवश्यक शे? येशून उत्तर दिदा, खून नको करजो, व्यभिचार नको करजो, चोरी नको करजो, खोटो नको बोलजो, आपला मायबापना मान ठेवजो, आणि जशी स्वतःवर तशीच आपला शेजारीवर बी प्रेम कर। पण त्या जवानी सांग, या सर्व आज्ञासले मी लहानपणापासून पालन करत येल शे, कायमना जीवनसाठी मले आखो काय करानं गरज शे? येशूने तेनाकडे देख आणि तेनावर प्रेम कर। येशूने उत्तर दिदा, जर तुले परिपूर्ण होणशे तर जाय आणि तुम्ही सर्व मालमत्ता इकिसन जितला पैसा येईल असतीन तितला गरीबसले वाटी दे, म्हणजे तुले स्वर्गमा संपत्ती भेटीन, नंतर ये आणि मन मांगे चालू लाग। येशूना ह्या बोलणं ऐकिसन तो जवान गैरा नाराज होईना, कारण की तो गैरा मालदार होता आणि आपली मालमत्ताले दुसऱ्यासले देवाले नाही देखत होता, तर येशू पासून दूर होई गया। मग येशूनी आपला शिष्यसले सांग, मालदारसले स्वर्गन राज्यमा जाणं गैर कठीण शे। हां, मालदारले स्वर्गन राज्य प्रवेश करापेक्षा उठले सुईन छिद्र मधून जाणं सोपसे। जव शिष्यसने हाय ऐक तव तेसले आचार्य ना धक्का बसना, व तेसनी सांग, त मग कोण तारण होणं शक्य शे? येशूनी शिष्यकडे देखीसन सांग, माणूसले हाय अशक्य शे, पण परमेश्वरले सर्व काही शक्य शे। पेत्रनी येशूले सांग, आम्ही सर्व काही सोडीसन तुना मागे येल शेतस, तेना बदलामा आमले काय फाय भेटी? येशून उत्तर दिदा, जेसने मनासाठी घर, भाऊ बहीण, माय बाप, पोरसले आणि मालमत्ताले सोडल शे तेसले बी 100 पट तून जास्त भेटीन, व तेना संगे कायमना स्वर्गन जीवन वतनमा भेटीन। पण पहिला त्या आखरीमा व आखरी ना त्या पहिला असा गैरस संगे होईन।